लवकरच महाशिवरात्र येते तेव्हा किंवा एरवी कधी तुम्हाला उपवास असेल आणि तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरलात तर तुम्ही हा इन्स्टंट उपवासाचा पदार्थ करून खाऊ शकता. हा तुम्ही गोड दही, काकडीची कोशिंबीर किंवा जर तुम्ही कोथिंबीर, हिरवी मिरचीची चटणी जर खात असाल उपवासाला तर त्याच्यासोबतही तुम्ही हा खाऊ शकता. हा वरतून क्रिस्पी, कडक आणि आतून एकदम सॉफ्ट होतो. नक्की ट्राय करून बघा. हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. महाशिवरात्री निमित्त आज आपण एक उपवासाचा पदार्थ बघणार आहोत. इन्स्टंट आहे रेसिपी ही आणि खूप कुरकुरीत होतात हे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्याच्यात अर्धा बाउल मी साबुदाणा घेते. हा भाजलेला नाहीये आणि तो आपण बारीक करून घेणार आहोत. याचं टेक्स्चर थोडंसं रवाळ आहे. ते मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतले आणि याच्यामध्ये मी उकडून गार केलेला, सोलून घेतलेला एक बटाटा कुस्करून घालते. सुरुवातीला एकच बटाटा घालायचा आहे, लागला तर तुम्ही दुसरा बटाटा घेऊ शकता. उकडलेला बटाटा तुम्ही फ्रीजमध्ये साल न काढता ठेवला तर तो 3-4 दिवस व्यवस्थित टिकतो. याच्यामध्ये आता मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलंय, लाल मिरची पावडर आणि मीठ. खूप कमी साहित्यात बनवून तयार होतो हा नाश्ता. त्याला व्यवस्थित बाइंडिंग आलंय, गोळा बनतो आणि आपलं कूट आणि घेतलेला एक बटाटा शिल्लक आहे. बटाट्यात किती पाणी आहे, बटाटा किती ओलसर आहे त्याच्यावरनं आपल्याला बटाटा लागू शकतो. त्याच्यामुळे 2 उकडून ठेवले एक्स्ट्रा तर हरकत नाही. हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय मी आणि घट्ट दाबून याचे आता मी वडे काढणार. तुम्ही हव्या त्या आकारात पण हे बनवू शकता, ओव्हल शेपमध्ये, किंवा वड्या पण करू शकता याच्या थापून ट्रेमध्ये आणि त्या पण तळून घेऊ शकता. हा तळणंच गरजेचं आहे कारण आपण साबुदाणा जो घेतलेला आहे तो कच्चा आहे. त्याच्यामुळे याला डीप फ्राय करायला लागेल, शॅलो फ्राय करून चालणार नाही. मी बाजूला कढईत तेल पण गरम करायला ठेवले. आपले वडे बनवून तयार आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. लो टू मीडियम हीट वरती वडे तळून घ्यायचेत आपल्याला सगळे, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तुम्हाला जर जास्त डार्क कलर नको असेल तर तुम्ही इथं लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा पण वापरू शकता. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे वडे तळून घेणार. तुम्ही अजूनही स्पार्कलिंग स्टार्स चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. स्पार्कलिंग स्टार्सला आणि कॅफरल डिलाईटला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. आपले वडे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.